नमस्कार, कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। कैगा आणि सीबड नौदळात काम करते आशिल्ले कॉन्ट्रॅक्ट बेज कामगारांक कॉन्ट्रॅक्ट कंपनी कडच्यान अन्याय जाती आसा। स्थानिक लोकांक कॉन्ट्रॅक्टर्स प्राधान्यता दिनात, तशें म्हूण स्थानिक कामगारांची समस्या दूर करूंक युनियन केला म्हूण माजी आमदार सतीश सेल हांणी सांगले। कारवार शहराच्या जिल्हा पत्रिका भवनात प्रेस मिटींग करून उलयले माजी आमदार सतीश सेल कॉन्ट्रॅक्ट कंपनी कामगारांक अन्याय करतात, तशेंच कामाचेर तेमकां त्रास करतात, कामगारांक पगार सारके दिनात, बँक अकाउंट करून घेवन कामगाराले ATM कार्ड कॉन्ट्रॅक्टर्स दोवन घेतात। सीबडाचे स्क्वेअर 7 आणि VSF कंपनी सुमार 150 कामगाराले वर्साचे PF दिनासतना त्रास करतेत आसात म्हण तेमी आरोप केलो। कामगारालो पगार, ESI, PF सवलत सगळे दिवूंक सीबड कॉन्ट्रॅक्टर्स, ड्रायव्हर्स आणि वर्कर्स युनियन केला। कामगाराल्या सगळ्या समस्येक न्यायान सगळी सवलत दिवूंक युनियन मार्फत प्रयत्न करतले। नवयुग, L&T बालाजी, ITDC, नागार्जुन, शापूरजी, पालनजी, स्क्वेअर 7 सिक्युरिटीज, VSF सिक्युरिटीज संस्था कामगारांक सारके पगार दिनात आणि PF बी दिनात अशें तेमी आरोप केलो। सीबड कॉन्ट्रॅक्ट ड्रायव्हर्स ಮತ್ತು ವರ್ಕರ್ಸ್ ಯೂನಿಯನ್ ಅನ್ನು ಇಲ್ಲಿ ನಾವು ಅಂಡರ್ ಲೇಬರ್ ಲಾ ನಾವು ಮಾಡಿದ್ದೇವೆ। ಅದರ ಮುಖಾಂತರ ಎಲ್ಲ ಜನರಿಗೂ ನಮ್ಮ ಜನರಿಗೆ ಸಿಗುವಂಥ ಒಂದು ಏನು ಮಿನಿಮಮ್ ವೇಜಸ್ ಮತ್ತು ಅವರಿಗೆಲ್ಲ ಸಿಗುವಂಥ ಸೌಲಭ್ಯವನ್ನು ದೊರಕಿಸಿಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಪ್ರಾಮಾಣಿಕವಾದ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದೇವೆ। ಕದ್ರಾದಲ್ಲಿ ಇದ್ದಾವೆ KPTCL, ಕೈಗಾ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಈ ಮೇಜರ್ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಇದು ನಮ್ಮ सीबड। ಅಲ್ಲಿ सीबड ಒಂದು ದೊಡ್ಡ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಅಲ್ಲಿ ಒಳಗೆ ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಹಾದಿನೇ ಇಲ್ಲ। ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಇವತ್ತು ನಾನು ಗ್ಯಾರಂಟಿ ಹೇಳ್ತೇನೆ, ಈ ಒಳಗೆ ಹೋದರೆ ಎಷ್ಟೋ ಒಂದು ಸಾವಿರಾರು ಗಾಡಿಗಳು ಯಾವುದು ಹೊರಗಿನ ಸ್ಟೇಟ್ನವು ಇದ್ದಾರೆ, ಅವರು ಹೊರಗಿನ ಸ್ಟೇಟ್ನವರು ಗಾಡಿಗಳು ಇಲ್ಲಿ ಬರಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯನೇ ಇಲ್ಲ। ಅದು ಏನಾಗ್ತದೆ ಆವಾಗ ಇಂಟರ್ ಸ್ಟೇಟ್ ಚೇಂಜ್ ಆಗ್ತದೆ, ಆ ಸ್ಟೇಟ್ನಿಂದ ಈ ಸ್ಟೇಟ್ ಬೇಕಾದರೆ ಅವರಿಗೆ ಪರ್ಮಿಟ್ ತಗೊಳ್ಬೇಕಾಗ್ತದೆ। ಆದರೆ ಏನಾಗಿದೆ, ನಮ್ಮ RTO ಅವರಿಗೆ ನಾನು ಎಷ್ಟೋ ಸಲ ಹೇಳಿದ್ದೆ, ನೀವು ಒಳಗೆ ಹೋಗಿ ಯಾಕೆ ಚೆಕ್ ಮಾಡ್ತಾ ಇಲ್ಲ, ಅವ್ರು ಹೇಳ್ತಾರೆ ನಮ್ಗೆ ಹೊರಗೆ ಬಿಡುವುದಿಲ್ಲ, ನಾವು ಎಲ್ಲಿಂದ ಹೋಗುದಂತ। ಈ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬರಬಾರ್ದು, ಮತ್ತು ಇದರ ಬಗ್ಗೆ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ಗಮನಕ್ಕೆ ತಗೊಳ್ಬೇಕು। ಮತ್ತು ಅದೇ ನಾವು ವೆಹಿಕಲನ್ನು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಎಷ್ಟೋ ಜನ ಯುವಕರಿದ್ದಾರೆ, ಯೂಸ್ ಇದ್ದಾರೆ, ಅನ್ಎಂಪ್ಲಾಯ್ಡ್ ಇದ್ದಾರೆ, ಅವರಿಗೆ ಇದು ಬೆನಿಫಿಟ್ ಆಗಬೇಕಂತ ನಾನು ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ। नरसिंवा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभकार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। केळी पानां, केळी झाड, केळी गडाय, आंब्या पानां तोरण, 5 जातीचे जोडगिरी फळां, बेलपत्री, तुळसी, बासिंग, लग्नाचो अलंकार केल्लो नाल, फुलाहार, अवळा माळ, पूजेचे कपडे, पूजेची आयदनां, मडकी, पूजा, होम आयदनां, शेणी, होमा काडी, नवग्रह काडी, शंख, रुद्राक्ष सगळे पूजा हवन सामग्री मेळटात। तशेंच गायीचे दूध, शुद्ध तूप, मोदक, बेसन लाडू, बुंदी लाडू, करंजी, चकली, आपेमेडी लोणचे, मव, पातळ गोड, अलग अलग पापड, चटणी पावडर, होममेड मसाला पावडर, शुद्ध हळदी आणि मिरची पावडर, कडधान्य हे सगळे नरसिंह मार्केटात मेळटात। 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया। नरसिंहा मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार। कारवार शहराच्या सरकारी कला आणि विज्ञान कॉलेजाचे NCC नेवल 1/8 घटकाचे विद्यार्थी रोशन राणे हेमी दिल्ली राजपथ हांगा जाल्ल्या पथसंचलनात भाग घेयले। रोशन राणे हेमी हळगा बोळशिटाचे राजेश राणे आणि रंजना राणे हेमगेलो पुत्र जावन आसात। कारवारच्या देलीत वचून परेडात भाग घेयले रोशन राणे हेमकां कारवारच्या समस्त लोकांन अभिनंदन दिलात। केरल व लक्षद्वीप निदेशालय का और इस दस्ते की कमान संभाली है सिनेंड ऑफिसर आकाश जी और प्लाकार्ड थामा है सिनेंड ऑफिसर श्रीनिवास कामत। इतने सारे रंग है यहाँ पर, मिट्टी दुलाधरी है, अनगिन रंग ऋतुएं हैं, देश हमारा धानी है, देश हमारा धानी है। ये कैडेट्स एक ऐसे सलाख की तरह है जो मुश्किलों, कठिनाइयों, खतरों सभी को बहा कर ले जाता है, खत्म कर देता है। विश्वास है इन्हें अपने काबिलियत पर। शान से करते रामनगर बापूजी ग्रामीण विकास समितीचे कला आणि वाणिज्य महाविद्यालयात व्यक्तिमत्व विकास आणि भावनेचे नियंत्रण या विषयाचे जीवन कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रम होड उत्साहान संपन्न झालो।
हो कार्यक्रम युवा सबलीकरण आणि क्रीडा खाते, युवा स्पंदन केंद्र कारवार उत्तर कन्नड, निमास जन आरोग्य केंद्र बेंगळुरू तसेच बापूजी कला आणि वाणिज्य महाविद्यालय रामनगर हेमगेल सहकार्यान संपन्न झालो. श्री दिवाकर क्षेत्र संपर्काधिकारी उत्तर कन्नड कारवार आणि श्री स्टीवन डिसूजा युवा परिवर्तक उत्तर कन्नड कारवार हेमी विद्यार्थ्याक जीवन कौशल्य प्रत्यक्ष प्रशिक्षण दिले. या टायमार पदवीपूर्व महाविद्यालयाचे प्राचार्य श्री M.H. नाईक, पदवी महाविद्यालयाचे प्राचार्य श्री अनिल कुमार देवर्षी, राष्ट्रीय सेवा योजनाधिकारी श्री P.S. परब, राजेश देसाई, सगळे अध्यापक, NSSचे स्वयंसेवक तसेच सगळे विद्यार्थी उपस्थित आशिले. जरा सरकून राहा, उभे राहायचे. जरा सरका. महिलांना एकत्र येऊन स्वावलंबी बनू जाय म्हणून धर्मस्थळ संस्थे वतीन खूप इथले उपाययोजना जाते असतात. शुक्राराक रामनगर धर्मस्थळ केंद्रात डिजिटल सेवा उपक्रमाचे उद्घाटन केले. धर्मस्थळ संघावतीन महिलाक स्वावलंबी करूक खूप इथले प्रकारचे प्रशिक्षण दितात. जोयडा तालुक्यात 493 धर्मस्थळ महिला संघ असतात. संघात अलग अलग कार्यक्रम जातात. जाल्यार जोयडा तालुक्याचे सगळे ग्रामपंचायत क्षेत्रात धर्मस्थळ केंद्रात डिजिटल सेवा उद्घाटन करून प्रथमतः ई-श्रम कार्ड बनयतले. हे कार्ड सगळ्याक मोफत असतात. जाल्यार सगळ्यांनी त्याचा उपयोग करून घेऊ जाय. ई-श्रम कार्ड सगळ्या नागरिकांक खूप उपयोगी असा असे धर्मस्थळ योजना अधिकारी श्रीकांत नाईक हेमी सांगले. या टायमार प्रमुख पाहुणे म्हण रामनगर ग्रामपंचायत अध्यक्षा रोहिणी भोसले, उपाध्यक्षा निकिता जत्रोडकर, पत्रकार निखिल असुकर, धर्मस्थळ संघाचे जगन्नाथ टोपन्नवार, शीतल भोसले, नशिता सोलेकर, पूर्वा नाईक, दीपा महाले, सुहासिनी सोलेकर आदी लोक उपस्थित आशिले. जास्तीत सगळ्यांना गरजेची गोष्ट आहे. ह्याच्यानंतर पॅन कार्ड पण करतात म्हणाले. पॅन कार्डला पण त्यांनी फक्त मिनिमम चार्ज जे सरकारला भरायचे असतात ते तेवढंच करून देत आहे. तर यापूर्वी आम्हाला पण परत लास्ट टाईम मी पण बाहेर काढण्यासाठी अनेक कार्यक्रमाचा भरवण्यात येत आहे. त्यामुळे हे सर्वांनी याचा उपयोग पण करून घ्यायचा. कलागुणाचे बाहेर दाखवण्याची ह्या माध्यमातून तुम्हाला पुढे कळून एकत्रित करून आणि संघ पण आता एवढे झालेले आहेत त्यांची की जवळजवळ त्यांनी सरांनी म्हणजे 100हून अधिक. गॅस टँकर लॉरी आणि बॉक्साईट भरी लॉरीमध्ये अपघात झाली घटना यल्लापूर तालुक्यात घडली. यल्लापूर तालुक्याच्या राष्ट्रीय महामार्गाचेर कोळीकेरे लागीं 2 लॉरीमध्ये अपघात घडलो. गॅस टँकर लॉरी आणि बॉक्साईट भरी लॉरीमध्ये अपघात घडिल्ल्यान थोडो वेळ भयेचो वातावरण जालो, पण नशिबान कसलेंच अवघड घडलें ना. यल्लापूर पोलीस स्टेशनाचेर प्रकरण दाखल जाला. चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसाक लोकांना खूप बरो प्रतिसाद मेळटी आसा आणि लोकांक खूप बरे रिझल्ट बी मेळटी आसा. त्याच्या खातीर आम्ही लॉन्च करते आसात. खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल. आणि सद्याक संधिवात आणि जॉईंट पेन आशिल्ले पेशंट्स खूप वाडू लागल्यात. उठल्या बसू जायना, धिंबी दुखतात, हातपाय दुखतात, हातापाय जॉईंट दुखतात, कंबर दुखता, फाट दुखता, असले दुखण्याचे पेशंट खूप वाडू लागलात. त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचरक्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल. अधिक माहितीसाठी 8888029880 ह्या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार. गाभाशील गायीक बस आपटयल्यान रक्तस्राव जावन गाय जाग्यार मरण पाविल्ली घटना कुमटा बसस्टँडाचेर घडली. हनुगुंदाच्यान पुत्तूर मार्गाक वयची बस मध्यरात्री बसस्टँडाचेर आशिल्ल्या गायीक आपटयली. तेजेन गाब आशिल्ली गाय रक्तस्राव जावन घेवन जाग्यार मरण पावली. गाईल कानाक आशिल्ले टॅग संख्या पळोवन गाईल वारसदार कोण म्हूण सोदून काडले. कुमटाचे नागप्पा बलिंद्र गौडा हेमगेल गाय म्हणून कळून येयले. जाग्यार पशुवैद्य भेट दिवन पळयले, पण तोपर्यंत गाय मरण पाविली.
शुक्रवाराक उत्तर कन्नड जिल्ह्यात 719 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मेळ्ळी. त्यापैकी कारवार 29, अंकोला 67, कुमटा 67, होन्नावर 45, भटकळ 20, शिर्शी 76, सिद्धापूर 64, यल्लापूर 77, मुंडगोड 135, हळयाळ 103 आणि जोयडात 34 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मेळ्ळी. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 65,759 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मेळिल्ली. त्यापैकी 62,130 लोक ट्रीटमेंट घेऊन बरे झाले आणि 2,727 लोक अजूनही ट्रीटमेंट घेते आसात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात कोरोना पायान 802 लोकांले मरण झाला. आयचा इतलोच न्यूज. मुखाल न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.